नाही तर काहीतरी काल अरे आता माका काढू घ्यायचा नाही माका माहित ना नाटक नाही नाटकाक परमिशन नाही सॉरी लाईव्ह साठी ओके नाटकाक परमिशन नाही नवीन प्रयोग आहे त्यांचो त्याच्यामुळे हयत नाटक पहिल्यांदा करतात त्यांचे प्रयोग चोरीक जातात विचारा जा नाटक आल्यांका नाटक आले तुमका परमिशन दिले तर मी पूर्ण काढ होय झाला विचार अरे त्यांचा नवीन नाटक अरे हो नाही करून द्यावचे ते उठ बाजू राहू माका दिसान रे फोटो दिसान तुझाच येतला जा आता वरती जा जरा मोबाईल दे तुझं अरे दे जरा बघतोय कसा दिसता आता दिनांक 7 तारखेपासून ज्या चालू होत्या मोबाईल त्या स्पर्धांमध्ये माझा मोबाईल बिझी झाला लिंक विजयी झालेले संघ त्याचप्रमाणे वैयक्तिक बक्षीस प्राप्त झालेले सर्व खेळाडू तुझं ना मोबाईल महिला मंडळ युट्यूब होमिनेशन स्पर्धेत घेतलेल्या सर्व महिला व छोट्या मुलांच्या घेतलेल्या स्पर्धांमध्ये विजयी मुलं यांनी देखील या ठिकाणी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी आणि थोड्याच वेळात या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ चालू करत आहोत. नुसती लिंक टाकू नको असला आणि काम त्याच्यात लिहू खोया जरा एकाच ग्रुपवर टाकता ग्रामस्थ तुका प्रायव्हेट मध्ये टाक ना मग तर लिंक फॉरवर्ड कर माका टाक सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे या स्पर्धांसाठी लागलेले जे आयोजक होते प्रायोजक होते त्यांनी देखील व्यासपीठावर लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. अरे मेले एक कोण नुसता येतात ए काय रे वरती टाकलंय ताच टाक खाली वरती असं ताच खाली काय ग्रामस्थ मंडळ अरे कशात टाकते अरे टाकू अरे कोणा नुसता रेंज नसला ना तर नुसती लिंक दिसते व्हिडिओ नाही दिसत मराठी समीर परब आणि लिहिलं अँड लिहायचं तसं आणि आम्ही गावठी आयोजित बक्षीस समारंभ बस 2022. नमस्कार सुस्वागतम. सुपार बाजारपेठेतील मांडावरची श्री सत्यनारायणाची महापूजा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त सालाबादप्रमाणे या वर्षी या ठिकाणी जिल्हास्तरीय प्रकाश जोगातील खुल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये जवळजवळ 30 संघांनी जिल्ह्यातील 30 नामांकित संघांनी भाग घेतला होता. 3 दिवस त्या स्पर्धा उशिरा रात्रीपर्यंत चालू होता. त्याच्यानंतर काल रात्र याच ठिकाणी लहान मुलांच्या विविध स्पर्धा आणि महिला मंडळ बाजारपेठ आयोजित होम मिनिस्टर अशी एक भव्य दिव्य अशी स्पर्धा या ठिकाणी पार पडली.
आज या सर्व विविध क्रीडा स्पर्धा व महिलांच्या स्पर्धा व छोट्या मुलांच्या स्पर्धांचं आज या ठिकाणी आम्ही बक्षीस वितरण समारंभाचे या ठिकाणी आयोजन केले आहे. या ठिकाणी रिंग लाईट लाईट काढून ठेवायची. लाईट काढ स्क्रू आले लाईटीशिवाय काय हात ए उठे या ठिकाणी प्रथम मी उपस्थित मान्यवरांचे पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीने स्वागत करणार आहे. प्रथम या ठिकाणी आमच्या हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशजी पायसकर यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं असं मी बाजारपेठ बॉयजचे अध्यक्ष प्रदोष बांदेकर यांना मी विनंती करतो की आपण प्रकाशजी पायसकर यांचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीचे उपाध्यक्ष व बाजारपेठ ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्रीयुत सागर कुशे यांचं देखील बाजारपेठ बॉयज क्रीडा मंडळाध्यक्षांनी स्वागत करावं अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे जीर्णोद्धार समिती उपाध्यक्ष प्रसाद मोरजकर यांचं देखील अध्यक्षांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. महिला मंडळ अध्यक्षा सौ हेमलता मुसे यांचं देखील स्वागत क्रीडा बॉयज अध्यक्ष करतील. त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळाचे छोटे उपाध्यक्ष चैतन्य मुसे आणि अभिजित पायसकर यांचं देखील स्वागत बांदेकरने करावं अशी विनंती करतो. ओमेश्वरच्या स्पर्धांसाठी जे आम्हाला प्रायोजक लागले सालाबादप्रमाणे आम्हाला जे या मंडळाला स्वतः प्रायोजक लावून मदत करतात त्यांचे सर्वांचे लाडके उद्योजक मुकेश मुसे यांचं देखील स्वागत अध्यक्षांनी करायची विनंती करतो. त्याचप्रमाणे या ओमेश्वर स्पर्धेला एक उत्कृष्ट असं चषक या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी दिलं ते म्हणजे कुमारी दिव्या आणि दीक्षा मुसे यांच्याकडून तिच्या आईच्या स्मरणार्थ त्यानंतर श्री सौ आरती प्रसाद मुसे यांच्या स्मरणार्थ त्यांनी हे चषक या ठिकाणी आम्हाला पुरस्कृत म्हणून दिले आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. क्रीडा मंडळ अध्यक्ष जगन्नाथ बांदेकर यांना. त्याचप्रमाणे मी सागर कुशे यांना विनंती करतो की या झालेल्या क्रीडा स्पर्धांसाठी बाजारपेठ बॉयज क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी छोट्या मोठ्या तरुणांनी व त्याचबरोबर मोठ्या माणसांनी याला हातभार लावला. मी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष सागर कुशे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. अध्यक्ष
जगन्नाथ मांडेकर, उपाध्यक्ष सर्वेश पावसकर. त्याचप्रमाणे छोट्या मुलांच्या जो क्रिकेटचा सामना झाला त्यासाठी आमचे मित्र सर्वांचे लाडके कुमार आदित्य पडसे यांनी ती स्पर्धा छोट्या मुलांची क्रिकेटची मॅच त्यांनी त्याचे पुरस्कर्ते होते. त्यांचे देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर या ठिकाणी आपण मी ग्रामस्थ मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो श्री सागर कुशे यांनी देवाचा नारळ या ठिकाणी वाढवायचा आहे अशी मी त्यांना विनंती करतो. घेऊन ठेवतोय कोणाकडे देव हा येतो राहतो हा चला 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 या ठिकाणी छोट्या मुलांच्या ज्या स्पर्धा घेतलेल्या होत्या त्यामध्ये लहान मुले संगीत खुर्ची स्पर्धा आणि एक आगळा वेगळा असा कार्यक्रम गमतीदार कार्यक्रम काल या ठिकाणी जे आले होते युसुफाई त्यांनी एक आगळा वेगळा असा एक खेळ घेतला होता रामराज. या गमतीदार स्पर्धेमध्ये दोन छोटी मुलं या ठिकाणी विजेते झाली. त्याच्यामध्ये सानव सागर मुसे व मंथन नागेश मयेकर या दोघांनाही या ठिकाणी बक्षीस आहे. मी त्यांना विनंती करतो की आपलं बक्षीस या ठिकाणी त्यांनी येऊन स्वीकारायचं आहे. सानव मुसे आणि मंथन नागेश मयेकर. बक्षीस देखील महिला मंडळ अध्यक्षा हेमलता मुसे. सानव मुसे आहे का? त्याचप्रमाणे लहान मुले संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावला तो दर्श वराडकर आपल्या या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचं आहे. द्वितीय क्रमांक जियाश मुसे. आणि प्रथम क्रमांक पटकावला तो नील मानगावकर. या ठिकाणी आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रभाकर परते यांचं जगन्नाथ दांडेकर यांनी करावं अशी मी त्यांना मंडळातर्फे विनंती करतो. काल झालेल्या होम मिनिस्टर या महिलांचा गमतीदार आणि बुद्धिचातुर्य या ठिकाणी दाखवणारा असा एक खेळ जो सालाबाप्रमाणे या ठिकाणी होतो. त्या स्पर्धेसाठी आम्हाला पुरस्कर्ते म्हणून लागले ते मुकेशजी मुसे आणि दीक्षा मुसे, दिव्या आणि दीक्षा मुसे. तर त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला चांगला प्रतिसाद भेटला आम्हाला यावर्षी. भरपूर महिलांनी या ठिकाणी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये 3 महिला
प्रथम द्वितीय आणि तृतीय असा क्रमांक पटकावला महिलांनी व इतर महिलांना मी या ठिकाणी मी नाव देईन ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांनी व्यासपीठावर येऊन आपल्या या ठिकाणी सहभाग घेतल्याबद्दल आपल्याला या ठिकाणी बक्षीस आहे. मी नाव देतो त्या महिलांनी या ठिकाणी आपल्याला बक्षीस स्वीकारायचं आहे. सर उर्मिला उमेश सातार्डेकर, उर्मिला उमेश सातार्डेकर, सौ हेमलता प्रसाद मुसे, सौ अर्चना तायशेटे, सौ सुवर्णा कुंदर, सौ आयुषी कुंदर. कृपया महिलांनी लवकरात लवकर आपल्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण या स्पर्धेसाठी जर चांगला प्रतिसाद लागला तर तो कार्यक्रम यशस्वी आणि चांगल्या पद्धतीने होतो. आयुषी कुंदर, सौ जानकी पावसकर, सौ लीना महेश वाळके, सौ सायली सुरेश फडते, सौ मानसी महेश फडते, सौ गीता नितेश फडते, सौ गीता नितेश फडते, सौ प्रणिता केतरकर, सौ शिल्पा वळके, सौ उन्नती कराळे, सौ स्वप्नाली कराळे, सौ सिद्धी आवाज पावसकर, येता दिसता ना व्यवस्थित. सौ सिद्धी पावसकर, सौ राजेश्री पावसकर, सौ माधुरी महेश बांदेकर, सौ पूर्वा वाळके, सौ वैशाली कराळे, सौ सुवर्णा मुसे, सौ वेदश्री कराळे, सौ शौर्य पावसकर, सौ वैभव प्रसाद मोरजकर, सौ वैभव प्रसाद मोरजकर, सौ समृद्धी सागर कुशे, सौ निशा नागेश मयेकर, सौ द्रौपदी सरमळकर, सौ स्मिता जनार्दन पेडणेकर. मी मंडळाच्या वतीने या सर्व सहभागी स्पर्धकांना धन्यवाद देऊ इच्छितो की आपण या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग दर्शवल्यामुळे कालची स्पर्धा चांगल्या पद्धतीत आणि दर्जेदार पद्धतीत या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दल मी सर्व या महिला स्पर्धकांचे मंडळाच्या वतीने हार्दिक आभार मानतो. यानंतर या झालेल्या होममिनिस्टरच्या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावला येतो सर यशस्वी चेतन मुसे. मी यशस्वी चेतन मुसे यांना विनंती करतो की आपण आपल्या या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचे आहे. त्यानंतर या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला तो उत्कृष्ट अशी खेळी या ठिकाणी या सर्व स्पर्धकांनी दाखवली. त्यात करून या प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी असलेल्या सर्व स्पर्धकांनी तिन्ही स्पर्धकांनी शेवटच्या राऊंड मध्ये तर उत्कृष्ट कामगिरी केली. त्याच्यावर त्यांचा या ठिकाणी नंबर देण्यात आलेला आहे. मी द्वितीय क्रमांकाच्या मानकरी सौ सिद्धी गोळवकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन महिला मंडळ अध्यक्षांकडून आपल्याला बक्षीस स्वीकारायचे आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. द्वितीय क्रमांक वसवण्याची मुलगी येतो. त्यानंतर या स्पर्धेमध्ये जवळजवळ 30 महिलांमध्ये झालेल्या स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेल्या सौ हेमश्री विशाल कुशे यांना विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी आपला पुरस्कार आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी त्यांना पैठणी देण्यात येत आहे. प्रथम क्रमांक विजेता सौ हेमश्री विशाल कुशे. त्याचप्रमाणे प्रशस्तीतील सौ आरती मुसे आरती प्रसाद मुसे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कन्या दीक्षा आणि दिव्या हिच्याकडून अभिनंदन कुशवानी. आपण या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी करून दाखवल्या आणि आपण या स्पर्धेचे खऱ्या अर्थाने मानकरी ठरला त्याबद्दल जोरदार कुशलसाठी. यानंतर या ठिकाणी लहान गटामध्ये एक क्रिकेटचा सामना झाला होता. या सामन्यामध्ये उपयोगाचा दर्जा तो जय हनुमान बाजारपेठ संघाच्या खेळाडूंना व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचं. जय हनुमान बाजारपेठ याचे पुरस्कर्ते होते आदित्यजी करते. जय हनुमान बाजारपेठ संघाचे कर्मचारी लवकरात लवकर या ठिकाणी यायचे आहे. त्यानंतर या लहान गटामध्ये विजेता ठरलेला संघ श्रीराम सेवन विजेता संघ कर्णधार श्रीराम पावसकर यांनी या स्पर्धेवर येऊन आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. खुल्या गटातील प्रकाश गटातील अंडरआर्म स्पर्धा. या स्पर्धेमध्ये मालिक उत्कृष्ट फलंदाज म्हणून सागर अक्षय स्पोर्ट्स मालवण यांनी आपलं या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचं आहे. उत्कृष्ट फलंदाज सागर अक्षय स्पोर्ट्स मालवण. उत्कृष्ट गोलंदाज सोहेल प्रतिनिधी या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचं आहे. उत्कृष्ट फलंदाज सागर अक्षय स्पोर्ट्स मालवण बक्षीस देतील सागरची खुशे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट गोलंदाज सोहेल साई स्पोर्ट्स कट्टा प्रतिनिधी या ठिकाणी बक्षीस घ्यायचं आहे. या शृंखलेमध्ये मालिकेवर ठरला तो अक्षय विठ्ठल अक्षय स्पोर्ट्स मालवण विठ्ठल प्रतिनिधी या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचं आहे. तर या संपूर्ण शृंखलेमध्ये सुंदर खेळीचं प्रदर्शन करून या ठिकाणी या वर्षी देखील विजेता आणि उपविजेता गेल्या वर्षी देखील हेच संघ होते साई स्पोर्ट्स कट्टा आणि अक्षय स्पोर्ट्स मालवण. यामध्ये उपविजेता ठरला तो साई स्पोर्ट्स कट्टा. यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी बक्षीस स्वीकारायचे आहे. साई स्पोर्ट्स कट्टा याचे पुरस्कर्ते होते समीर परब. मी सागर कुशे यांना विनंती करतो की ते बक्षीस त्यांनी साई स्पोर्ट्स कट्टा जोरदार टाळून लावला. साई स्पोर्ट्स कट्टा. त्यानंतर विजेता संघ अक्षय स्पोर्ट्स मालवण अक्षय स्पोर्ट्स मालवण. त्याचा विनंती करतो की बक्षीस त्यांनी घ्यावं. विजेता अंतिम विजेता अक्षय स्पोर्ट्स मालवण
त्यानंतर या संपूर्ण स्पर्धेसाठी आम्हाला ज्यांनी बहुमूल्य असं योगदान दिलं, आम्हाला मदत केली, आमचे परम मित्र गुरुतुल्य मित्र श्री किशोर पेडणेकर, त्यांनी व्यासपीठावर यायचे आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला भेटवस्तू देणार आहोत, त्याचा स्वीकार करायचा आहे. किशोर पेडणेकर ठीक आहे. आता या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणूक 2022 ही 18 तारखेला निवडण्यात केली आहे. या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आपल्या संपूर्ण गावातनं, आपल्या बाजारपेठ या वार्डातून आमचा मित्र श्री विशाल वाळके याची बिनविरोध निवड झालेली आहे. मंडळातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे आणि आपला सत्कार स्वीकारायचा, अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे मित्र विशाल वाळके आपल्या पुढील वाटचालीमध्ये आमच्या हार्दिक शुभेच्छा मंडळाकडनं. मी सत्कार करायला विनंती करतो. मुकेशजी मुसळे यांनी त्यांचा सत्कार करावा. संपूर्ण गावामध्ये बाजारपेठ वॉर्डमध्ये निवडणूक झालेले आमचे उमेदवार विशालजी वाळके आम्ही आमच्या मंडळातर्फे आपल्याला शुभेच्छा देतो की आपण आपली वाटचाल चांगल्या पद्धतीने व आपला कार्यकाळ चांगल्या पद्धतीने पार पडाल. यानंतर मी हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशजी पावसकर यांना 2 शब्द बोलण्याची विनंती करतो. हॅलो. श्री सत्यनारायण महापूजा आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी होणाऱ्या खुल्या प्रकाश झोतातील अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा, तसेच मुलांच्या विविध स्पर्धा, तसेच महिलांच्या होम मिनिस्टर स्पर्धा, या सर्व स्पर्धांचा बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी प्रथम या जे आमचे मंडळ आहे, ग्रामस्थ मंडळ आहे आणि युवा मंडळ आहे, त्यांना धन्यवाद देतो की दरवर्षी या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला जातो. महिलांना सुद्धा धन्यवाद देतो. महिला मंडळ मार्फत हेमलता मुसळे या ठिकाणी आणि त्यांचे सर्व सदस्य महिला या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आयोजित करतात. आज तर हे आमचं जे तर महिलांनी जनानं सोडलं. आम्हाला भीती वाटत होती स्टेज घट्ट आहे की नाही, पण काही नाही, चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे जे प्रायोजक आहेत, मग क्रिकेट स्पर्धांचे प्रायोजक विक्रम मोरजकर असतील, त्याच्यानंतर आमचा समेत फराब असेल किंवा मुकेश मुसळे असेल, सागर कुचे असतील किंवा प्रसाद मुसळे असतील आणि आमचा आदित्य पडते, या सर्वांना मी धन्यवाद देतो. कारण या ठिकाणी त्यांनी प्रायोजक हे करून या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने मदत केलेली आहे. या सर्व स्पर्धांमध्ये जे विजेते आहेत, मग ते लहान मुलं असतील, त्याच्यानंतर महिलांमध्ये ज्या विविध महिला आहेत त्यांनी या ठिकाणी ती बक्षिसं जिंकली. होम मिनिस्टर मध्ये सौभाग्यवती कुचे यांनी सुद्धा पहिल्या नंबरचं बक्षीस पटकावलं. तिथं सुद्धा मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी परिश्रम घेतले, कारण तरुण मंडळी बरेच या क्रिकेट स्पर्धांसाठी परिश्रम घेतले, त्यांना मी धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भक्तगण रसिक या सर्वांचं मी स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आता पुढील कार्यक्रम
जो ट्रिक सीन नाटकाचा आहे तो या ठिकाणी पार पडेल. सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद. धन्यवाद. या 7 तारखेपासून चाललेल्या विविध कार्यक्रमांसाठी आम्हाला ज्यांनी मदत केली त्यांचं या ठिकाणी मी मंडळातर्फे आभार व्यक्त करतो. त्यामध्ये मी जीर्णोद्धारच्या अध्यक्षांना विनंती करतो. एक सप्ताह राहून गेला. या ठिकाणी सदा पालव जे आपल्याला दरवर्षी या ठिकाणी मदत करतात आणि या सर्व कार्यक्रमाला रंग देतात, आवाजाचा असो किंवा लाइटिंगचा असो, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करावे. या कार्यक्रमासाठी आम्हाला सर्वांनी जे आम्हाला या ठिकाणी मदत करू लागले त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी स्टेजसाठी आणि चौकटीवर आम्हाला बॉक्स बनवून देण्यासाठी संतोष लाड कर्वे, वायरमन शुक्रवारचे वायरमन राकेश आणि त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे ही गणपती बनवण्यासाठी सर्व बाजारपेठ बँकच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्यांचं देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी त्यांनी आम्हाला या सर्व उपक्रमांसाठी कोणाचं नाव चुकून वाढून जाऊ शकतो त्यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आम्ही या ठिकाणी थोड्याच वेळात आपण ज्या कार्यक्रमाची उत्सुकतेने वाट बघतात त्या नाटकाला आम्ही या ठिकाणी सुरू करत आहोत. सुनील कळीगन प्रस्तुत, दादा राणे पुरस्कार लिखित ब्रह्मसंकेत युक्त नाटक थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी सुरू करत आहोत. धन्यवाद. मी कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ यांना विनंती करतो की या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण या ठिकाणी नाटकाला सुरुवात करायची आहे. धन्यवाद. मोबाईल काढून कर बरे. झूम बिम कसा घेऊन जाता घरात घेऊन जा. नाटकात गर्दी असा, पण आता नाटकचा शूट काढू परमिशन नाही नाटकवाल्यांची, कारण नाटक कलेश्वर नाट्य मंडळाचे नाटककार जे असत त्यांचा ह्या पहिलाच नाटक आणि त्यांचे प्रयोग चोरीक जाण्याची शक्यता असा आपण जर लाईव्ह केला तर, त्याच्यामुळे त्यांची परमिशन नाही लाईव्ह काढण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओत इतक्याच होता लाईव्हमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत खायच्या तरी. तोपर्यंत काळजी घ्या आपली. ठीक आहे, चला बाय. तर नाटकात एवढी गर्दी असा बघा तुम्ही. तिकडे आपली पूजा असा समोर, इकडे पूजा असा, पूजेच्या बरोबर समोर नाटक असा. तर चला आजचा लाईव्ह इकडेच संपवत आहे मी.
बक्षीस समारंभ आवडलो तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीनीला असलास किंवा जुने असलास आणि सबस्क्राईब करून नसलास अजून तर चॅनेल लगेच सबस्क्राईब करा.